Praise the Lord. God is good. देव चांगला आहे. Amen. Amen. You know, when we think about God, it makes us joyful. जेव्हा आपण देवाविषयी विचार करतो तेव्हा ही गोष्टी आपल्याला आनंदी करतो. But only if you have the right message. पण फक्त जेव्हा तुमच्याकडे योग्य संदेश असतो तेव्हा. If you don't know God. जर तुम्हाला देव ठाऊक नाही. If you don't have the right message. जर तुमच्याकडे योग्य संदेश नाही. When you think of God. जेव्हा तुम्ही देवाविषयी विचार करणार. You try to run away. तुम्ही देवापासून दूर जाण्याचा प्रयत्न करणार. That's why many don't read the Bible. म्हणून खूप लोक शास्त्र वाचत नाही. They are afraid of God. त्यांना देवाची भीती वाटते. That God may punish them. की देव त्यांना शिक्षा देणार. Because they think their life is not right. कारण त्यांना वाटत आहे की त्यांचे जीवन योग्य नाही. So maybe God is very angry at them. म्हणून कदाचित देव त्यांच्यावर खूपच क्रोधित आहे. They have made God very angry. त्यांनी देवाला खूप रागिष्ट केले आहे. So they don't want to come to God. म्हणून त्यांना देवाकडे यायची इच्छा नाही. That could be true if you don't know the right word. आणि ही खरा असू शकतो जर तुम्हाला योग्य वचन माहिती नाही तर. In a sense it is true. आणि एका अर्थात ती खरं आहे. Because when man sinned. कारण ज्या मनुष्याने पाप केला. Sin separated us from God. पापाने आम्हाला देवापासून वेगळा केला. We stopped knowing God. आम्ही देवाला ओळखण्यापासून थांबवले. By the right time. पण योग्य वेळेस. God sent Jesus. देवाने येशूला पाठवले. Amen. Amen. Who took on human flesh. ज्यांनी मानवी देह धारण केला. Same like us. आणि आमच्या सारखंच. With all the weaknesses. सर्व अशक्तपणा बरोबर. He could be tempted. आणि तो मोहात पडू शकत होता. But he never fell into temptation. पण तो कधीच मोहात पडला नाही. He never sinned. त्याने कधीच पाप केला नाही. He is the only one. तो एकुलता एक व्यक्ती आहे. Never sinned. ज्याने कधीच पाप केला नाही. Amen. Amen. There is no person. आणि असं कुठलाही व्यक्ती नाही ह्या पृथ्वीवर एनी जनरेशन आणि कुठल्याही पिढीमध्ये हू इज विदाउट सिन जो निष्पाप आहे. यू मस्ट नो दिस. तुम्हाला हे समजले पाहिजे. देयर इज ओनली वन पर्सन आणि एकच व्यक्ती आहे विदाउट सिन जो निष्पाप आहे अँड दॅट इज जीसस आणि तो आहे येशू. आमेन. यू मे वंडर व्हाय आणि तुम्ही कल्पना करणार कसा आणि कशासाठी. Because he is the only one who was born through a virgin. कारण तो एकुलता एक व्यक्ती होता ज्याच्या कुमारिकेद्वारे जन्म झाला. Amen. Amen. We know without the man and the woman's union. आपल्याला माहित आहे पुरुष व स्त्रीच्या संगती शिवाय there is no procreation or there is no आणि तिथे पैदाश किंवा जन्म होत नाही. Conception. आणि गर्भधारण होत नाही. But here in the case of Jesus. पण इथे येशूच्या बाबतीत he was born without the human father. तो मानवी पिता शिवाय जन्म घेतला. Amen. Amen. Without the seed of a man manushyacha b shivay it's not possible ani hi goshti shakya nahi without the seed of the man manushyacha purushacha bija shivay that there is any conception kutlai garbhadharan hou shakat nahi never it has happened ani ashi goshti kadhis ghadli nahi that's why all are sinners mhanun sarva papi ahe because sin came through adam karan paap adama dware ale when he sinned jo adamani paap kela his seed became a sinner tacha jo bij hota to papi jhala and from that time ani tya vele pasun everyone born pratyek lok je janm ghet ahe the seed of man manushyacha bij dware is a sinner to ek papi ahe so no one can be our savior mhanun kuni apla taranhara banu shakat nahi our savior has to be without sin ani jo taranhara ahe to nishpap asla paise. Amen. Amen. We need salvation aplyala taranachi garaj ahe. We are sinners ami papi ahe. So God sent Jesus. म्हणून देवाने येशूला पाठवले. And look at the way he came. आणि बघा कसे प्रकारे येशू आले. When Holy Ghost came upon Mary. ज्या पवित्र आत्मा मरियेवर उतरला. And there was conception. आणि तिथे गर्भधारण झाले. And Jesus came. आणि येशूचे जन्म झाले. Amen. Amen. 100% God. 100% देव. 100% human being. 100% मनुष्य जाती. He came to be the savior of the world. आणि येशू आले पूर्ण जगाचा तारणहारा व्हायला. Amen. Amen. Even I didn't know all this. आणि मला देखील ही गोष्टी ठाऊक नव्हती. I was a Christian for so many years. जरी मी एक ख्रिस्ती होता खूप वर्षापासून. But I never knew this. पण मला ही गोष्टी माहिती नव्हती. Because no one taught us that way. कारण कोणी आम्हाला अशा प्रकारे शिकवले नाही. You know, a person should have the spirit of God. आणि एका व्यक्तीमध्ये देवाचा आत्मा असला पाहिजे. To understand God, to understand his word. आणि देवाला समजण्यासाठी देवाचे वचन समजण्यासाठी. But the Bible says. कारण शास्त्र म्हणत आहे. Without the spirit of God. देवाचा आत्मा शिवाय. You don't belong to God.
तुम्ही देवाचे नाही. Because you cannot know God. कारण तुम्ही देवाला ओळखू शकत नाही. There is no spiritual birth. तिथे आत्मिक जन्म नाही. There is no life of God. देवाचे जीवन नाही म्हणून. So you can never know God. म्हणून तुम्ही देवाला जाणू शकत नाही. Amen. Amen. The natural life, with the natural life, you can only know natural things. आणि नैसर्गिक जन्माने, शारीरिक जन्माने आम्ही फक्त नैसर्गिक किंवा शारीरिक गोष्टी जाणू शकतो. Not spiritual things. आत्मिक गोष्टी नाही. Not heavenly things. स्वर्गीय गोष्टी नाही. That's what the Bible says. म्हणून शास्त्र म्हणत आहे. Jesus came from heaven. येशू स्वर्गातून आले. Amen. Amen. Because he came from heaven. आणि येशू स्वर्गातून आले म्हणजे all. तो सर्वांच्या वर आहे. Everyone came from this earth. आणि प्रत्येक लोक पृथ्वीतून आले. He came from heaven. फक्त येशू स्वर्गातून आले. He is above all. तो सर्वांच्या वर आहे. Amen. Amen. Those of the earth have earthly words. आणि जे पृथ्वीचे आहे त्यांच्याकडे पृथ्वीचे शब्द असतात. But he came from heaven. पण येशू स्वर्गातून आले. Yes, heavenly words. त्याच्याकडे स्वर्गीय शब्द आहे. Amen. Amen. Uncorruptible words, imperishable words. अविनाशी शब्द, भ्रष्ट न होणारा शब्द. So he is the savior. म्हणून तो तारणहारा आहे. Amen. Amen. Not only savior of our spirit but soul, body. फक्त आपला आत्माचा तारणहारा नाही पण जीवाचा व शरीराचा देखील आहे. And the circumstances of life. आणि आपल्या जीवनाच्या परिस्थितींच्या देखील. Your circumstances of life can change. आणि तुमच्या जीवनाची परिस्थिती बदलू शकते. You know, I gave the message on Thursday. आणि मी गुरुवारी संदेश दिला. I don't know, many came and many did not come. आणि खूप आले नाही. Your past is not God's future for you. आणि तुमचा भूतकाळ तुमचा भविष्य नाही तुमच्यासाठी. You must come for the message. आणि तुम्ही गुरुवारच्या संदेशासाठी देखील आले पाहिजे. What will save you and bless you is the word of God. आणि कुठल्या गोष्टी तुमच्या तारण किंवा आशीर्वाद करणार आहे ती आहे देवाची वचन. Why? का? Because faith comes by hearing. कारण विश्वास येतो ऐकून. Divine faith. दैवी विश्वास. That faith by which you receive the blessings of God. आणि तो विश्वास ज्याच्याद्वारे तुम्हाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. By faith you can please God. आणि विश्वासाद्वारे तुम्ही देवाला प्रसन्न करू शकता. Amen. Amen. What God's grace sees is your faith. आणि देवाची कृपा काय बघत आहे ती आहे तुमचा विश्वास. What God sees in you. आणि देव तुमच्यामध्ये काय पाहतो. It's not your external. आणि तुमच्या बाहेरची गोष्टी नाही. See, you may give this, give that, help people, do all these things. आणि तुम्ही लोकांची मदत करणार, हे गोष्टी करणार, ते गोष्टी करणार. And before the eyes of people. आणि लोकांच्या नजरेत. They may consider you as very good. ते तुम्हाला खूप चांगला व्यक्ती समजेल. But what God sees. पण देव काय पाहतो. Is the intention and motive behind all that work. आणि त्या सर्व कामाच्या मध्ये तुमचा हेतू व कारण किंवा ध्येय काय असतो हे देव पाहतो. The way God sees. म्हणून ज्या प्रकारे देव पाहतो. No one can see. कोणी पाहू शकत नाही. Amen. Amen. So what does he see? म्हणून देव काय पाहतो. He sees whether you have faith. आणि देव पाहतो की तुमच्यात विश्वास आहे किंवा नाही. Faith means I know God. विश्वास म्हणजे मी देवाला जाणतो. The true way. आणि खरा प्रकारे. That's divine faith. आणि ती आहे दैवी विश्वास. Amen. Amen. True faith gives you true knowledge of who God is. आणि खरा विश्वास तुम्हाला खरा ज्ञान देतो की देव कोण आहे म्हणून. Without faith you can never know God. आणि विश्वासाशिवाय तुम्ही देवाला कधीच जाणू शकत नाही. Without the word you can never know God. म्हणून वचनाशिवाय तुम्ही देवाला जाणू शकत नाही. Amen. Amen. See, I never read the Bible. आणि मी कधीच वचन वाचलं नाही. I was a born Christian. आणि मी जन्मलेला ख्रिस्ती होता. I never knew God. मी देवाला जाणत नव्हता. The way he should be known. आणि ज्या प्रकारे आम्ही देवाला ओळखले पाहिजे त्या प्रकारे. In the spirit and truth. आत्म्यामध्ये आणि सत्यामध्ये. That's the not the way I knew God. आणि त्या प्रकारे मी देवाला जाणत नव्हता. So I did not benefit. म्हणून मला काय लाभ झाला नाही. You know, I never knew why Jesus came. आणि मला समजले नाही की येशू कशासाठी आले. He came for my benefit. आणि येशू माझ्या फायद्यासाठी आले. He came to bless my life. आणि माझ्या जीवनाला आशीर्वादित करण्यासाठी आले. I didn't know all this. मला ही सर्व गोष्टी माहिती नव्हता. I was a Christian. मी एक ख्रिस्ती होता. But praise God. पण प्रभूची स्तुती असो. I became born again. जेव्हा माझा नवीन जन्म झाला. God's spirit came into my being. देवाचा आत्मा माझ्या जीवात आले. And he opened my eyes. आणि माझे डोळे उघडले. That's what happens. आणि असंच होतं. When you meet Jesus. जेव्हा तुम्ही येशूला भेटता. When you meet God. जेव्हा तुम्ही देवाला भेटता. He opens your spiritual eyes. देव तुमच्या आत्मिक डोळ्यांना उघडतो. Amen. Amen. He opens your spiritual mind. आणि तुमच्या आत्मिक मनाला उघडतो. You can see better than those who have eyes to see. आणि तुम्ही त्या लोकांपेक्षा उत्तम बघू शकत आहे ज्यांच्याकडे डोळा आहे त्यांच्यापेक्षा उत्तम. Amen. Amen. See, your inner eyes are open. आणि तुमच्या आतले जे नेत्र आहे ते उघडले. Your mind is open. आणि तुमच्या आतलं मन उघडले आहे. You can understand God better. तुम्ही उत्तम रीतीने देवाला समजू शकतो. And then you must grow in that knowledge. आणि मग तुम्ही त्या ज्ञानात वाढले पाहिजे. Because now light is come. कारण आता प्रकाश आलेले आहे. Now you can understand God who is light. आता तुम्ही देवाला समजू शकतो जो प्रकाश आहे. Amen. Amen. And what a blessing. आणि किती महान आशीर्वाद. God is a blessing. देव एक आशीर्वाद आहे. Amen. Amen. So I gave this message. म्हणून मी हा संदेश दिला. Your past, how it is. आणि तुमच्या भूतकाळ कसेही असले तरी. How it was. आणि कसे असले तरीही.
is not God's future for you. आणि ती देवाची भविष्य नाही तुमच्यासाठी. Amen. Amen. Many are living their past life. आणि खूप लोक आपल्या भूतकाळचे जीवन जगत आहेत. Maybe you know it was your plan. आणि कदाचित ही तुमची योजना. You entered. की तुम्ही त्याच्यात प्रवेश केले. Your parents' plan. आणि तुमची आई वडिलांची योजना किंवा कुणाची योजना असू शकतो की तुम्ही त्या योजनेत प्रवेश केले. Maybe later on in life you blame those people. आणि कदाचित नंतर जीवनामध्ये तुम्ही त्या लोकांवर दोष लावले. Why did I take that plan? की मी तो योजना का घेतला. Because of my parents. माझ्या आई वडिलांमुळे. Because of my friend. माझ्या मित्रांमुळे. My own plan failed. आणि माझ्या स्वतःची योजना देखील अपयशी झाली. But have you ever thought? पण कधीच तुम्ही विचार केले का? God has a plan for your life. देवाकडे तुमच्या जीवनासाठी एक योजना आहे. Amen. Amen. You never thought. तुम्ही कधीच विचार केले नाही. You are living in your past plan. तुम्ही तुमच्या भूतकाळच्या योजनेमध्ये जगत होते. Amen. Amen. Your natural life has given you a plan. आणि तुमच्या नैसर्गिक जीवनाने तुम्हाला एक योजना दिली आहे. And you never bothered to find out to know that God has a plan for your life. आणि तुम्ही कधीच हे फिकर केले नाही, चिंता केले नाही की देवाकडे देखील तुमच्या जीवनासाठी एक योजना आहे. His plan is not a failure. आणि त्याची योजना काय एक अपयश नाही. Amen. Amen. Many are afraid to come to God. आणि खूप लोकांना भीती वाटते देवाकडे येण्यासाठी. He is not against you. आणि देव तुमच्या विरुद्ध नाही. He is for you. देव तुमच्यासाठी आहे. You know, I gave that message on Thursday. आणि मी गुरुवारी तो संदेश दिला. In Jeremiah 29:11. यिर्मयाह 29:11 मध्ये. There he says. तिथे देव म्हणत आहे. I know the plans that I have for you. आणि माझ्याकडे तुमच्यासाठी जी योजना आहे ती मला ठाऊक आहे. But do you know it? पण तुम्हाला ती माहिती आहे का? No one must have told you. आणि कोणी तुम्हाला सांगितले नसेल. That God has a plan for you. देवाकडे तुमच्यासाठी एक योजना आहे. A special plan for you. एक विशिष्ट योजना आहे. That means he is interested in you. त्याचा अर्थ आहे की देवाला तुमच्यामध्ये आवड आहे. Amen. Amen. Some people may say, oh, abhi kya naseeb mein likha hai. It cannot change. Hai lok mannar majha naseebat lilela hai hi goshti ata badlu shakat. I went to that baba. He said, now your destiny cannot be changed. Ani mi to devrushi kade gela ani tyane sangitle ata tujha bhavishya kiwa niyati ate badlu shakat. What is written here, no one can change. Je ithe lile ahe te kadhi badlu shakat nahi. Or they may say, kiwa te mane sacrifice this that. Tumhi he balidan kara, yagya kara, sarva kara. You do all this. आणि हे सर्व गोष्टी करा. Let's see if it changes. बघा तुमच्या नशीब बदलत आहे किंवा नाही. So many have committed suicide. आणि किती लोकांनी आत्महत्या केला. When they heard this kind of bad news. जेव्हा त्यांनी अशा प्रकारची वाईट बातमी ऐकले तेव्हा. You're going to suffer. की तुम्ही दुःख सोसणार आहे. You're inherited from your father. आणि ही तुमच्या पितापासून तुमच्यावर आलेली आहे. But I have good news for you. पण माझ्याकडे तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. Jesus can change your destiny. येशू तुमच्या नियतीला बदलू शकतो. Amen. Amen. Your past is not God's future for you. आणि तुमचा भूतकाळ देवाच्या भविष्य नाही तुमच्यासाठी. Amen. Amen. You must know this. तुम्हाला हे समजले पाहिजे. See, my daddy had asthma. माझ्या वडिलांना दमा होता. His daddy had asthma. आणि त्याच्या वडिलांना दमा होता. And that time when I went to the doctor. आणि त्यावेळेस जे आम्ही डॉक्टरांकडे गेलो. He first asked me. त्यांनी प्रथम मला विचारलं. Did your daddy have? तुमच्या वडिलांना दमा होता का? Yes. हो. Then it's in the line. मग हे तुम्ही अनुवंशिक आहे. यू कॅनॉट डू एनिथिंग. आणि तुम्ही आता काय करू शकत नाही. टेक दिस इनहेलर. आणि तुम्ही हे इनहेलर घ्या. टेक दिस मेडिसिन. आणि हे औषध घ्या. लाईफ लॉंग. आणि आयुष्यभर. जस्ट टेक केअर ऑफ युअर सेल्फ. आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या. डोंट डू दिस, डोंट डू दॅट. हे करू नका, ते करू नका. अवॉइड दिस फूड, अवॉइड दॅट फूड. आणि हे खाऊ नका, ते खाऊ नका. In the cold season you will suffer. आणि थंडीमध्ये तुम्हाला त्रास होणार. You will suffer. आणि पावसाळ्यात तुम्हाला त्रास होणार. Take care that there is no dust. आणि बघून घ्या की धूल नाही. Don't play with animals. आणि जनावरांशी खेळू नका. All this big list. आणि मोठा यादी त्यांनी दिले. It's written here. आणि इथे नशिबात लिहिलेले आहे. No one can change. कोणी ते बदलू शकत नाही. Let me tell you the good news. पण तुम्हाला चांगली बातमी सांगू. After I came to Jesus. मी येशू मध्ये आल्यानंतर. I didn't go to get prayed anywhere. आणि मी कुठे प्रार्थना करण्यासाठी गेलो नाही. I had leprosy. माझ्यामध्ये कुष्ठरोग होता. And many other sicknesses. आणि इतर खूप रोग होता. When I became born again. जेव्हा माझा नवीन जन्म झाले. I started to read the Bible. मी वचन वाचण्यासाठी सुरू केलं. देवाचं वचन वाचायला सुरू केलं. The word from heaven. आणि स्वर्गातून आलेले वचन. What Jesus did. जे येशूने केले. Amen. Amen. And I was totally healed. आणि मला पूर्णपणे आरोग्य प्राप्त झाले. Now I have a dog at home. आता माझ्या घरी एक कुत्रा आहे. Nothing happens. काय होत नाही. That's now many years. आणि आता खूप वर्ष झालेली आहे. 10 15 20 years back. आणि 10 15 वर्ष 23 वर्ष झाले. ती गेली आहे. Amen. Amen. Never came back. आणि कधीच दमा परत आली नाही. You'll never come back. आणि कधीच परत येणार नाही. Amen. Amen.
Jesus can change your destiny. That is what 2 Corinthians 5:17 says. आणि असं 2 करिंथीकरण 5:17 म्हणतं. If any man be in Christ, जर कुठलाही व्यक्ती ख्रिस्तामध्ये आहे, he is a new creation. तर तो एक नवीन उत्पत्ती आहे. The old is gone. जुना निघून गेला आहे. Behold, look, he's become new. पहा सर्व गोष्टी नवीन झालेली आहे. How do you see yourself? आणि तुम्ही स्वतःला कसं पाहता? That's very important. आणि ही खूप महत्त्वाची आहे. Many still look to the past. आणि खूप लोक अजूनही भूतकाळकडे बघतात. Live that past life. आणि भूतकाळचे जीवन जगत आहे. Live that life which brought all this. आणि ते जीवन जगत आहे जे सर्व वाईट गोष्टी आणले. That natural life brought all this. हे नैसर्गिक जीवनाने हे सर्व गोष्टी आणले. But God is giving you a new life. पण देव तुम्हाला नवीन जीवन देत आहे. A new beginning. एक नवीन सुरुवात देत आहे. Amen. Don't look back. आणि मागे बघू नका. It's gone. ती गेलेली आहे. Maybe people have hurt you. कदाचित लोकांनी तुम्हाला नाराज केलेले आहे, दुःख दिले असेल. Release forgiveness. क्षमा मोकळ करा. Amen. Amen. This is what I learned. आणि हेच मी शिकलो. See, in all a life's journey, आणि आमच्या पूर्ण आयुष्याच्या प्रवासामध्ये लोक आपल्याला दुःख देणार. It could be your own people. आपल्या स्वतःचे लोक देखील असू शकतात. The nearest to you. आणि जे तुमच्या अगदी जवळ. What are you going to do? मग तुम्ही काय करणार? Hold on to the past. आणि भूतकाळला धरून बसणार का? You will never go forward. मग तुम्ही कधीच पुढे जाणार नाही. Unless you let go of the past. जोपर्यंत तुम्ही भूतकाळची गोष्टी सोडत नाही तोपर्यंत. You cannot go forward. तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. In the new life. नवीन जीवनामध्ये. Amen. Amen. God's plan is in his life. आणि देवाच्या जी योजना आहे त्याच्या जीवनामध्ये आहे. नॉट इन युअर ओन लाईफ. तुमच्या स्वतःच्या जीवनामध्ये नाही. That's what Paul said. म्हणून पौलाने सांगितलं. It's no longer I that live. आता मी जगत नाही. It's not that I live in my own natural life. असं नाही की मी माझ्या स्वतःच्या नैसर्गिक जीवनामध्ये जगत आहे. Christ's life that I live. आणि ख्रिस्ताचे जीवन माझ्यामध्ये आहे. New life that I live. आणि नवीन जीवन मी जगत आहे. Amen. Amen. Don't think of the past. आणि भूतकाळचा विचार करू नका. Forget the past. भूतकाळला विसरून जा. I know the devil will keep on reminding of the past. आणि सतत शैतान तुम्हाला भूतकाळची आठवण करत देणार. Yeah, because he knows as long as you look to the past he can work in your life. आणि त्याला माहिती आहे जोपर्यंत तुम्ही भूतकाळ मध्ये बघत आहे तोपर्यंत तो तुमच्या जीवनामध्ये काम करू शकतो. You know, many times we think of some people who hurt us and we get angry. आणि खूप वेळेस आपण त्या लोकांविषयी विचार करत आहे जे आम्हाला नाराज केले आणि मग आम्ही रागिष्ट होतो. आम्ही कडू होतो. See, all these negative qualities invites the devil. आणि हे सर्व नकारात्मक जे गुण आहे शैतानाला आमंत्रण देतो. He'll always pull you behind. आणि ही गोष्टी नेहमी तुम्हाला मागे ओढतील. Amen. Amen. You need to forgive. तुम्ही क्षमा केले पाहिजे. प्रत्येकाने क्षमा केले पाहिजे. Holy Spirit told me. पवित्र आत्माने मला सांगितले. When you let go of the past. जेव्हा तुम्ही भूतकाळच्या गोष्टी विसरून जाता. When you release forgiveness to those who hurt you. क्षमा मोकळ करत आहे त्या लोकांना ज्यांनी तुम्हाला दुःख दिले. He is able to work in your life. मग पवित्र आत्मा समर्थ आहे तुमच्या जीवनामध्ये काम करण्यासाठी. Forgiveness is the greatest blessing. क्षमा खूपच मोठे आशीर्वाद आहे. Amen. Amen. When God forgives you. जेव्हा देव तुम्हाला क्षमा करतो. You are released. तुम्ही मोकळे होतात फ्रॉम एव्हरी बॉन्डेज. प्रत्येक बंधनापासून. Amen. In the same way. तसंच प्रकारे. You release forgiveness. जर तुम्ही क्षमा मोकळे केले. You see what happens in your life. तुम्ही बघा तुमच्या जीवनामध्ये काय होतो. You will, even if you think about them you will never become bitter. जरी तुम्ही त्या लोकांविषयी विचार केले तरी तुम्ही कडू होणार नाही. See, I'm not saying those who harmed you God is going to bless them. No. आणि मी असं बोलत नाही ज्या लोकांना तुम्हाला इजा दिले नाराज केले देव त्यांना आशीर्वाद देणार आहे असं मी बोलत नाही. What they sow they will reap. जे त्यांनी पेरणी केली त्याची ते कापणी करणार ते कापणी करणारच. Amen. Amen. But vengeance is God. पण सूड घेणे ही देवाची आहे. It belongs to God. ती देवाची आहे. Leave it to him. आणि त्याच्याकडे तुम्ही सोडून द्या. He'll do a better job. देव एक उत्तम काम करणार. Amen. But even if you see them suffering. पण जरी तुम्ही बघत आहे की ते दुःख सोसत आहे. You don't be happy. तुम्ही आनंदित होऊ नका. अच्छा होगा वो ऐसा नहीं बोलने का. बोला ना मेरे पास आता है ना ऐसा हो गया ऐसा. गॉड बोलेंगे अरे उसका गुस्सा तुम्हारे पे आ जाएगा प्रभु का. मस्ट बी केयरफुल इजंट इट. तुम्ही जपले पाहिजे. व्हेनेवर यू रिमेंबर. पण जेव्हा तुम्ही लक्षात स्मरण करत नॉट हॅव नेगेटिव्ह क्वालिटीज. तुमच्या मध्ये नकारात्मक गुण नसेल. द डेव्हिल इज नॉट एबल टू वर्क इन युअर लाईफ. आणि शैतान मग तुमच्या जीवनात काम करायला समर्थ होऊ शकत नाही. हू इज हिंडरिंग यू. कोण तुम्हाला अडथळा घालत आहे. इज द डेव्हिल. तो आहे शैतान. इज द लाय. आणि तो लबाड आहे. इज द थॉट ऑर द नॉलेज contrary to God's word. आणि ते असं विचार आहे ज्ञान जी देवाच्या वचनाच्या विपरीत आहे. His word is able to take you over. आणि देवाचे वचन तुम्हाला वर घेऊन जाण्यासाठी समर्थ आहे. Any circumstance. कुठल्याही परिस्थितीवर कुठल्याही स्थितीवर. Amen. Amen. His word is enough to change your destiny. आणि त्याचे वचन पुरेसे आहे तुमच्या नियतीला बदलून टाकण्यासाठी. Okay, that's not my message. आणि हा माझा संदेश नव्हता. My message is different. माझा संदेश वेगळा होता. My message tonight is
आज रात्री माझा संदेश आहे नो टू थिंग्स फक्त दोन गोष्टी जाणून घ्या दिस व्हाट द लॉर्ड टोल्ड द सामरियन लेडी आणि असंच प्रभूने सामरोनी स्त्रीला सांगितले वी हॅव वंडरफुल इन्सिडेंट आपल्याकडे सुंदर घटना आहे जॉन 4 योहान 4 मध्ये यू कॅन रीड एट होम तुम्ही घरी ते वाचू शकता 3 टू 15 3 ते 15 पर्यंत ऑर टिल द 30th वर्स यू कॅन रीड किंवा 30 वचनापर्यंत तुम्ही वाचू शकता वेअर आवर लॉर्ड जीसस जिथे आपला प्रभू येशू ही स्पोक टू द मोस्ट डिग्रेडेड वुमन ज्यांनी सर्वात अप्रतिष्ठित स्त्रीशी बोलले इमॉरल वुमन जी खूपच अनैतिक स्त्री होती तिच्याशी बोलले आफ्टर द लॉर्ड स्पोक टू हर आणि प्रभूने तिच्याशी बोलल्यानंतर दॅट वुमन टर्न टू बिलीव ऑन हिम आणि ती स्त्री येशूवर विश्वास करण्यासाठी वळले अँड हर लाईफ वॉज टोटली ट्रान्सफॉर्म्ड आणि तिच्या जीवनामध्ये पूर्णपणे रूपांतर आले देयर आर सो मेनी इन्सिडेंट्स इन द बायबल आणि शास्त्रामध्ये खूप अशी घटना आहे दोज हू मेट जीसस आणि ज्या लोकांनी येशूला भेट दिले देयर लाईफ वॉज ट्रान्सफॉर्म्ड त्यांच्या जीवनामध्ये रूपांतर झाले झकियस आय रिमेंबर आणि झकियाच्या मी लक्षात स्मरण करतो जो जकात गोळा करणारा होता आणि जो श्रीमंत व्यक्ती होता नो पीस आणि त्याला शांती नव्हता नो जॉय आनंद नव्हता एव्हरीवन हेटेड हिम आणि प्रत्येकाने त्याचा द्वेष केला बट द मोमेंट ही मेट जीसस पण ज्या क्षणी त्याने येशूला भेट दिले Jesus went to his house. येशू त्याच्या घरी गेला. No one would go to his house. आणि कोणी त्याच्या घरी जात नव्हता. They treated him as enemies. आणि लोकांनी त्याला आपला शत्रू समजत होते. But Jesus never treats anyone as enemies. पण येशू कोणालाही आपला शत्रू समजत नाही. According to the Bible, शास्त्रानुसार Jesus is the friend of sinners. येशू पापी लोकांचा मित्र आहे. Amen. Amen. You're bad. आणि तुम्ही वाईट आहात. He wants to become your friend. त्याला तुमच्या मित्र व्हायची इच्छा आहे. You are a sinner. तुम्ही पापी आहात. He wants to become your friend. येशूला तुमच्या मित्र व्हायची इच्छा आहे. Because he can change your life. कारण तो तुमच्या जीवनाला बदलू शकतो. Amen. Amen. When you meet him. जेव्हा तुम्ही येशूला भेट देणार. You are transformed. तुमचा रूपांतर होतो. Amen. Amen. So the same thing happened here. आणि सारखच गोष्टी इथे घडले. This immoral lady. ही अनैतिक स्त्री. She was a changed person. ती एक बदललेल्या व्यक्ती झाली. Now here the Bible says. इथे शास्त्र म्हणत आहे. In the fourth verse. चौथ्या वचनामध्ये. Jesus needed to go through Samaria. आणि येशूला सामरोनातून जाण्याची अगत्य होती. You know, no Jew went through Samaria. आणि कुठलाही यहुदी सामरोनातून गेला नाही. Because they were enemies. कारण ते शत्रू होते. They would prefer long route. ते जे लांब रस्ता होता ते त्यांना पसंद होते शॉर्ट रूट जरी हा छोटा रस्ता होता दे वुड नॉट ट्रॅव्हल पण ते सामरोनातून जात नव्हते डिसलाइक दे एनिमीज कारण ते सामरोनी लोकांचा द्वेष करत होते ते त्यांचे शत्रू होते बट लुक एट जीसस पण येशूकडे बघा जीसस हॅड अ डिवाइन अपॉइंटमेंट आणि येशूकडे एक दैवी नियती होती This is one of the musts of the Bible. आणि ही शास्त्राची एक अगत्य आहे. He must go through Samaria. की त्यांनी समरोनातून गेलाच पाहिजे. See, you know, you must read in the Bible about the musts. आणि शास्त्रामध्ये तुम्ही जे अगत्य किंवा गरजेची गोष्टी आहे ते वाचले पाहिजे. You must be born again. की तुमचा नवीन जन्म झालाच पाहिजे. Amen. Amen. Unless you're born again, you cannot see heaven. आणि जोपर्यंत तुमचा नवीन जन्म होत नाही तुम्ही स्वर्ग पाहू शकत नाही. These are the musts of the Bible. आणि हे शास्त्राचे अगत्य आहे. There is no other option. आणि इतर कुठलाही पर्याय नाही. You must be born again. आणि तुमचा नवीन जन्म झालेच पाहिजे इफ यू आर नॉट यू कॅनॉट सी हेवन जर तुमचा नवीन जन्म झाले नाही तुम्ही स्वर्ग पाहू शकत नाही इथे देखील दिस वॉज द मस्ट फॉर द लॉर्ड टू गो थ्रू समेरिया आणि ही अगत्य होती प्रभूला की तो सोमरानातून गेलोच पाहिजे वाय जस्ट फॉर वन लेडी आणि फक्त एक स्त्रीसाठी वॉज अ सिनर जो एक पापी होती इमॉरल लेडी अनैतिक स्त्री होती बट येट द लॉर्ड वेंट थ्रू समेरिया तरी प्रभू सोमरानातून गेला Amen. Amen. And he was the first to reach there. आणि तो प्रथम होता तिथे पोहोचण्यासाठी. Before this lady could come. आणि ही स्त्री येण्याच्या आधी. He was there waiting. तो तिथे बसलेला होता वाट पाहत होता. Amen. Amen. See, he loves the sinners. आणि तो पापींवर खूप प्रीती करतो. He doesn't hate anyone. येशू कुणाचाही द्वेष करत नाही. God does not have the quality of hate. आणि देवामध्ये द्वेषाचा गुणच नाही. Now in the Bible you might find the word hate for God. आणि शास्त्रामध्ये तुम्हाला देवासाठी द्वेष हा शब्द मिळेल. But that's a different kind of hate than human beings hate. पण तो एक वेगळा प्रकारचा द्वेष आहे मनुष्याच्या द्वेषापेक्षा वेगळा आहे. And many don't know how to answer. आणि खूप लोकांना उत्तर कसं दिले पाहिजे माहिती नाही. And many have asked me. आणि खूप लोकांनी मला विचारलं. I asked Holy Spirit. मी पवित्र आत्म्याला विचारलं. And he taught me about this hate. आणि त्यांनी मला ह्या द्वेषाविषयी शिकवले. God's quality of hate is separation. आणि देवाचा जो द्वेषाचा गुण आहे ती आहे वेगळेपणा. He doesn't mix up evil with good. जिथे तो वाईटामध्ये चांगल्याची जोड करत नाही. Amen. Amen. The quality of hate is that quality. आणि तो जो द्वेषाचा गुण आहे तो द्वेष आहे. Where there is no mixture of light and darkness. जिथे प्रकाश व अंधकाराचा मिश्रण नाही. Evil. आणि वाईट व चांगल्याचा मिश्रण नाही. And there's a big message which I will give you sometime. आणि एक मोठा संदेश आहे जो नंतर मी तुम्हाला देणार. Jesus was on a mission. आणि येशू एक उद्देशावर होता. To save the lost.
हरवलेल्या लोकांच्या तारण करण्यासाठी. A sinner according to God is considered as lost. एक पापी देवानुसार असं समजले जात आहे की तो गमावलेला आहे. A lost cannot save himself. आणि एक हरवलेला व्यक्ती स्वतःच्या तारण करू शकत नाही. That's why the Lord came to seek the lost. म्हणून प्रभू येशू आले हरवलेल्या लोकांचा शोध करायला. And save the lost. आणि गमावलेल्या लोकांचा तारण करायला. So here he comes. म्हणून इथे येशू येतो. And then the Bible says, आणि इथे मग शास्त्रामध्ये there came a woman of Samaria to draw water. एक समरोनीची स्त्री आले पाणी काढाव्यास. Now this lady came to draw water. आणि ही स्त्री पाणी काढाव्यास आली. If you read further, जर तुम्ही पुढे वाचले, she came at noon time. आणि ती दुपारच्या 12 वाजता आली. By reading the Old Testament, आणि जुना करार वाचताना, we know, आपल्याला समजतो, that every time women came to draw water, की दर वेळेस ज्या स्त्रिया पाणी काढाव्यास येत होते, they always came as a group. ते नेहमी एक गटामध्ये येत होते. And they came either in the morning, ते एकतर सकाळी येत होते, or in the late afternoon, किंवा संध्याकाळी किंवा दुपार झाल्यानंतर येत होते. But in this instance we see, पण ह्या घटनेमध्ये आपण पाहतो, this lady, ही जी स्त्री आहे, comes at the high noon, ती 12 वाजता दुपारी येते. And the weather is so hot, आणि खूप जे वातावरण आहे गरम आहे. And she comes alone, आणि ती एकटी येते. She has no companion, आणि तिच्या कुठलाही जोडीदार नाही. She has no neighbors coming along with her, आणि तिच्या बरोबर कुठलाही शेजारी नाही. Why? का? Why she didn't have any companion, any friend? आणि तिच्याकडे कुठलाही मैत्रिणी किंवा जोडीदार का नव्हते? We read in the passage. आपण ह्या शास्त्रामध्ये वाचतो अध्यायात. Because she was an immoral lady. कारण ती एक अप्रतिष्ठित स्त्री होती. So maybe no one wanted to talk to her. म्हणून कोणालाही तिच्याशी बोलायची इच्छा नव्हती. That's why she was very lonely. म्हणून ती खूपच एकटी होती. And no one wanted to be with her when she came. आणि कोणालाही तिच्या बरोबर राहायची इच्छा नव्हती जेव्हा ती येत होती. In the hearts of many women, she was a sinner. आणि खूप स्त्रियांच्या हृदयामध्ये ती जी स्त्री होती ती एक पापी होती. A filthy woman. आणि एक घाणेरडी स्त्री होती. That they didn't want to go with her to draw water. की त्यांना तिच्या बरोबर जायची इच्छा नव्हते पाणी काढावे. Because when Jesus approached her, जेव्हा येशूने तिचा सामना केला, the Bible says, शास्त्र म्हणत आहे, she already had 5 husbands. तिच्याकडे आधीच 5 नवरा होते. And the one she was living was not a husband. आणि ज्या पुरुषाशी ती राहत होती तो तिचा नवरा नव्हता. That's what Jesus told her. म्हणून येशूने तिला सांगितले. This means, त्याचा अर्थ आहे, Jesus was telling her, येशू तिला बोलत होता, the man whom she was living with, की या पुरुषाबरोबर ती राहत होती, having sexual relationship with, आणि त्याच्याबरोबर ती लैंगिक संबंध करत होती, was not a husband. तो तिचा पती नव्हता. It's not sexual relationship is not permitted outside marriage. आणि लैंगिक संबंध लग्नाच्या बाहेर ह्याची परवानगी नाही. Today there are many live in relationships. आज खूप लोक एकत्रित राहत आहेत. That is wrong according to the Bible, according to God. आणि ते शास्त्रानुसार आणि देवानुसार चुकीच्या गोष्टी आहेत. God does not recognize that marriage. आणि देव ह्या लग्नाला मान्यता देत नाही. That does not have a marriage ceremony. ज्याच्यामध्ये लग्नाची विधी नाही. Exchanging of vows. आणि वचनाची अदलाबदली नाही. And one man, one woman relationship. एक पुरुष एक स्त्री असं नातेसंबंध. So these are all not from God. आणि हे सर्व देवापासून नाही. Okay, I will be teaching all this on Sundays. हे सर्व मी रविवारी शिकवण देणार आहे. So she came in the mid noon, म्हणून ती दुपारच्या भर दुपारी आली. Because she didn't want others to hurt her. कारण तिची इच्छा नव्हती की कुणीतरी तिला दुःख दिले पाहिजे. She was a very lonely woman. ती खूपच एकटी बाई होती. When she came to the well to draw water, जेव्हा ती विहिरीकडे आली पाणी काढावे, she met another lonely person. तिने दुसरा एकटा व्यक्तीला भेट दिले. Jesus. येशूला. Though Jesus was not lonely. जरी येशू एकटा नव्हता. Based on human. आणि मनुष्य. Because Jesus, God was always with him. कारण देव नेहमी त्याच्या बरोबर होता. But when she came to draw the water, पण जेव्हा ती पाणी काढावेस आली, Jesus was sitting there. येशू तिथे बसलेला होता. Though she was lonely because she was despised by people, जरी ती एकटी होती कारण लोकांनी तिचा तिरस्कार केला म्हणून, Jesus was also lonely. येशू देखील एकटा होता. And because he was also despised by people, कारण लोकांनी देखील त्याचा तिरस्कार केला. Her loneliness was caused by sin. आणि तिची जी एकटेपणा होते पापाद्वारे उत्पन्न झाली. His loneliness was caused by man's jealousy. आणि येशूच्या एकटेपणा मनुष्याच्या हेवामुळे उत्पन्न झाली. The moment she met Jesus, आणि ज्या क्षणी तिने येशूला भेट दिले, she was saved. तिचे तारण झाले. You must read the whole story. आणि तुम्ही पूर्ण गोष्टी वाचले पाहिजे. How she was, she started to satisfy her needs. की कसं ती आपल्या जी गरजांना तृप्त करायचा प्रयत्न करते. She was always thirsty. पण ती नेहमी थांबलेली होती आणि नेहमी तिला कमी होती. But when Jesus gave her eternal life, पण जेव्हा येशूने तिला सार्वकालिक जीवन दिले, she was so happy, ती खूपच आनंदित झाली. She ran to the city, आणि ती पळून गेली. And she ran to the city, ती शहरामध्ये पळून गेली. And told everyone, आणि प्रत्येकांना सांगितले. Now though she was an enemy of the Jews, जरी ती यहुद्यांची शत्रू होती,
Jesus never treated as an enemy. आणि येशूने कधीच तिला आपला शत्रू समजले नाही. Amen. Amen. The Lord never treats anyone as his enemy. आणि प्रभू कधीच कुणाला आपला शत्रू समजत नाही. Because God has created everyone. कारण देवाने प्रत्येक लोकांचा निर्माण केला. Where they are Christians or Hindus or Muslims or anyone. ते ख्रिस्ती असू द्या, हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, कुणी असू द्या. So he will never tell kill the Hindus. म्हणून असं बोलणार नाही, हिंदू लोकांच्या वध करा, मुस्लिम लोकांच्या वध करा. He is the creator. का तो असं बोलणार, तो निर्माण करता. If any God is saying kill them. जर कुठलाही देव म्हणत आहे त्यांच्या वध करा. That being is not God. मग तो जो जीव आहे तो देव नाही. Because God is not local. कारण देव काय स्थानिक नाही. Amen. Amen. He is not created this group. त्यांनी ह्या दलाच्या निर्माण केला नाही. ग्रुप आय डिंट क्रिएट. आणि त्या दलाचा मी निर्माण केला नाही. वो ग्रुप मै क्रिएट किया, ये ग्रुप मैंने क्रिएट किया, उसको मार दो, खत्म कर दो. नेवर. कधीच नाही. इज नॉट अ लोकल गॉड. तो काय स्थानिक देव नाही. इज द गॉड ऑफ द युनिव्हर्स. तो पूर्ण विश्वास हा परमेश्वर आहे. ही क्रिएटेड एव्हरी ह्युमन बीइंग. त्यांनी प्रत्येक मनुष्य जातीचा निर्माण केला. सो ही लव्स एव्हरीवन. म्हणून तो प्रत्येकांवर प्रीती करतो. इफ यू हियर अ गॉड सेइंग ही हेट्स अदर्स. जर तुम्ही असं देवाविषयी ऐकत आहे की तो इतरांचा द्वेष करतो. That being is not God. मग तो जो देव आहे तो देव नाही. Amen. Amen. See, like parents, जसं आई वडिलांना, we love all our children. आपण आपल्या सर्व लेकरांवर प्रीती करतो. Even if they are bad, we love them. जरी ते वाईट आहे तरी आम्ही त्यांच्यावर प्रीती करतो. God is our creator. देव आपला निर्माण करता आहे. He loves everyone. तो प्रत्येकांवर प्रीती करतो. He will never tell you to kill anyone else. आणि देव इतर कोणाचा वध करायला तुम्हाला कधीच बोलणार नाही. Even if they don't believe. जरी ते विश्वास करत नाही तरीही. Amen. Amen. See, people call forceful conversion is all wrong. लोक म्हणत आहे बलजबरीने आम्ही इथे रूपांतर करत आहे ते बरोबर नाही. You cannot force God on anyone. आणि तुम्ही कुणावरही देवाची बलजबरी करू शकत नाही का? It is God who gave man the free will. आणि हा देवच आहे ज्यांनी मनुष्याला स्वतंत्र इच्छा दिली. Why will God force? मग देव का बलजबरी करणार? He gave them free will to choose. आणि त्यांनी आपल्याला स्वतंत्र इच्छा दिलेली आहे निवड करण्यासाठी. You choose. आणि देव म्हणत आहे तुम्ही निवड करा. You can either reject me. तुम्ही एकतर माझा नकार करू शकता. Or you can accept me. किंवा तुम्ही माझा स्वीकार करू शकता. Why will he force anyone? मग देव का कुणावर बलजबरी करणार? This is the biggest lie of the devil. आणि हा शैतानाचा सर्वात मोठा खोटा आहे. Amen. Amen. One thing he asks us to do. आणि एकच गोष्ट देव आपल्याला करायला बोलत आहे. Is to preach the good news. ते आहे की तुम्ही चांगल्या बातमीचा प्रचार करा. Amen. Amen. That's what he tells us. आणि असंच देव आपल्याला बोलत आहे. Preach the heaven news. फक्त स्वर्गाची बातमी जी आहे ते तुम्ही प्रचार करा. And they open their heart to आणि जेव्हा ते आपलं हृदय उघडणार प्राप्त करायला मी त्यांच्या हृदयात येणार आणि ते माझे लेकरू होतील. आमेन. आणि असं प्रकारे देव काम करतो. जर तुम्ही म्हणत आहे मला नको. आणि जर ते म्हणत आहे मला नको. गॉड विल से नाही बोलता क्या मार दो उसको. ऐसा नाही बोलेगा कभी भी. ये सब झूठ है. ये सही नहीं है. नो. He still loves them. तरीही देव त्यांच्यावर प्रीती करतो. Those who reject God. जे देवाचा नकार करतात. Let me tell you from the Bible. आणि तुम्हाला शास्त्रामधून सांगतो. He still loves them. तरी देव त्यांच्यावर प्रीती करतो. He will keep on waiting. तो सतत वाट पाहत राहणार. At the door of their heart. त्यांच्या हृदयाच्या दारापाशी. Till the last breath of their life. त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत. He will never forcefully enter. आणि देव बलजबरीने कधीच आत जाणार नाही. Any time of his life. आणि त्याच्या जीवनाच्या कुठल्याही वेळामध्ये person opens his heart. तो व्यक्ती आपलं हृदय उघडतो. Without any force. आणि कुठल्याही बलजबरी शिवाय. God will enter. देव त्याच्या हृदयात प्रवेश करणार. Amen. Amen. See, this is the way God works. आणि अशा प्रकारे देव काम करतो. Many don't know this. आणि खूप लोकांना माहिती नाही. It's the lie of the devil. ही शैतानाचे एक लबाड आहे. We can never force. We will never force. बलजबरी करू शकत नाही. बलजबरी करणार नाही. आणि कधीच आम्ही बलजबरी केली नाही. When I tell you to make a surrender prayer. जेव्हा मी तुम्हाला इथे समर्पणाची प्रार्थना करायला बोलतो. What if you didn't say from the heart? काय जर तुम्ही हृदयातून सांगितले नाही. God will not come. देव तुमच्या हृदयात येणार नाही. Amen. Amen. I don't know. मला माहिती नाही. Others don't know. मला माहिती नाही. इतरांना माहिती नाही. God knows it. देवाला माहिती आहे. He can see your heart. देव तुमच्या हृदय पाहू शकतो. He can see the door open. आणि तो तुमचा दार उघडा पाहू शकतो. A spiritual door opens. आणि एक आत्मिक दार उघडतो. And he enters. आणि तो प्रवेश करतो. Amen. Amen. See, that's the way God works. आणि असे प्रकारे देव काम करतो. So it's very important. म्हणून खूप महत्त्वाचे आहे. In our free will choice. आपल्या स्वतंत्र इच्छेमध्ये. Open the door of our heart to receive. आपण आपल्या हृदयाचे दार उघडतो प्राप्त करायला. Because I cannot do anything for you. कारण मी तुमच्यासाठी काय करू शकत नाही. Neither can any man do anything for you. आणि कुठलाही मनुष्य तुमच्यासाठी काय करू शकत नाही. We can only share the word. आम्ही फक्त वचन सांगू शकतो.
as you hear, जसे तुम्ही ऐकत आहात, faith comes, विश्वास येतो, and now you have the faith, आता तुमच्यामध्ये विश्वास आहे, you have the key, तुमच्याकडे किल्ली आहे, will you open it? तुम्ही आता दार उघडणार का? That's your free will choice. आणि ही तुमची स्वतंत्र इच्छाची निवड आहे. Amen. Amen. Okay. Let's go further with this. Now Jesus said to her, आणि येशूने तिला सांगितलं, give me something to drink. मला काहीतरी प्यावयास दे. He didn't treat her as an enemy. आणि येशूने तिला आपला शत्रू समजलं. People won't take even a drink from an enemy. आणि लोक एक शत्रूच्या हाताकडून पाणीचा प्याला देखील घेणार नाही. But Jesus said, give me a drink. पण येशूने सांगितलं, मला प्यावयाला पाणी दे. The Samaritan woman said, सामरोनी स्त्रीने सांगितलं, how is that? आणि ही कसं होऊ शकतो? She still has that enmity. आणि तिच्यामध्ये अजून एक ती शत्रुता आहे. That quality of enmity. आणि शत्रुताचे गुण आहे तिच्यामध्ये. But look at the heart of Jesus. पण येशूच्या हृदयाकडे बघा. He didn't have any enmity. त्याच्या हृदयात कुठलीही शत्रुता नव्हती. Many people don't know God. आणि खूप लोक देवाला जाणत नाही. Why? का? God can be known only when you know Jesus. आणि देवाला आम्ही जाणू शकतो फक्त जेव्हा तुम्ही येशूला ओळखत आहे. He is the only true representation of God. येशूच फक्त देवाचा खरा प्रतिनिधी आहे. Amen. Amen. Before Jesus could come, आणि येशू येण्याच्या आधी ह्या पृथ्वीवर, they had only pale knowledge of God. त्यांच्याकडे फक्त एक धुंदला ज्ञान होता देवाविषयी. But when Jesus came, पण जेव्हा येशू आले, they saw. त्यांनी पाहिले. This is the way God is. की असं प्रकारे देव आहे. Amen. Amen. No sin. पाप नाही. Full of love. आणि पूर्ण प्रीतीने भरले. He healed the people. त्यांनी लोकांना आरोग्य दिले. The Bible says, शास्त्र म्हणत आहे, all who came to him, सर्व जे येशूकडे आले, he healed them all. त्यांनी सगळ्यांना बरं केलं. Hello. That means that's the quality of God. ह्याचा अर्थ आहे की हा देवाचा गुणधर्म, the power of God, देवाचा सामर्थ्य आहे, the concern of God, आणि देवाचा the love of God, संकल्प आहे, देवाची प्रीती आहे तुम्हाला आरोग्य देण्यासाठी, to bless you, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी. The demons would come out like this. आणि दुरात्मे असं निष्ठून बाहेर निघत होते. Amen. Amen. The demons couldn't face Jesus. आणि दुरात्मे येशूचा सामना करू शकत नव्हते. He cast them out. आणि त्यांनी भूताना बाहेर काढले. That's why today we can cast out demons. म्हणून आज आम्ही दुरात्म्यांना बाहेर काढू शकतो. You know who these demons are? आणि तुम्हाला माहिती आहे दुरात्मे कुठे आहेत? They are angelic beings. आणि ते देवदूताचे प्राणी आहेत. Very powerful. आणि खूप सामर्थ्यशाली. You cannot see them. तुम्ही त्यांना पाहू शकत नाही. They are not some air. आणि ते काय वारा नाही. Power. किंवा काही शक्ती नाही. They are real beings. ते खरे प्राणी आहेत. Spiritual beings. आत्मिक प्राणी आहेत. Amen. Amen. You don't have power over them unless you have Jesus in you. आणि तुम्हाला त्यांच्यावर कुठलाही सामर्थ्य नाही जोपर्यंत तुमच्यामध्ये येशू नाही तोपर्यंत. What are you going to fight with the enemy you cannot see? आणि तुम्ही त्या शत्रूशी काय लढाई करणार आहे जे अदृश्य आहे? सब बर्बादी के पीछे सैतान है. When people do barbadi, is by done by the influence of the devil. आणि जे लोक विनाश करत आहेत ते शैतानाच्या प्रभावाने करत आहेत. हे देवापासून नाही. When someone persecutes you, ज्या कोणी तुमचा छळ करतो. Someone beats you, कोणी तुम्हाला मारतो. Someone kills you, कोणी तुमचा खून करतो. They are influenced by the devil. ते शैतानाद्वारे प्रभावित आहे. Not by God. देवाद्वारे नाही. का? A killer, a persecutor, a hater, a hurter needs the quality of hate. आणि एक खून करणारा, छळ करणारा, एक द्वेष करणारा, त्याच्यामध्ये द्वेषाचा गुण असला पाहिजे. That's the quality of Satan. आणि तो शैतानाचा गुण आहे. The Satan's basic quality is hate. शैतानाचा प्राथमिक जो गुण आहे तो आहे द्वेष. God's basic quality is love. आणि देवाचा प्राथमिक जो गुण आहे ती प्रीती आहे. Amen. Amen. If you have love, you will never persecute. जर तुमच्यामध्ये प्रीती आहे तुम्ही कधीच छळ करणार, kill, तुम्ही कधीच खून करणार, you never destroy someone, तुम्ही कुणाचा नाश करणार नाही. People are serving the devil. लोक शैतानाची सेवा करत आहेत. Those who kill, steal and destroy. जे खून, चोरी व नाश करत आहेत. They are confused. आणि ते गोंधळलेले आहेत. They don't know who their God is. आणि त्यांना माहिती नाही की त्यांचा देव कोण आहे. That's the problem. आणि ही समस्या आहे. They are taking the hate quality and putting in God. आणि ते द्वेषाचा गुण घेत आहे आणि देवाला घेत आहे. प्रभूने बोला मार दो उनको, खत्म कर दो, काट दो तुकड़ा तुकड़ा, बच्चे को मार दो. कौन सा प्रभु बोला तुमको? दो प्रभु है. One is the true and the living God. एक खरा व जीवन परमेश्वर आहे. Another God is the false God. आणि दूसरा देव खोटा देव आहे. Amen. Amen. See, this is the truth. आणि ही सत्य आहे. Many people don't know this. खूप लोकांना ही माहिती नाही. Holy Spirit revealed all this to me. पवित्र आत्माने हे सर्व मला प्रगट केले. Satan looks out for hate. आणि शैतान द्वेषासाठी बघतो. जिसमें ऐसा क्वालिटी है ना उनके अंदर घुस के काम करता है. तुम्हारा हृदय में प्रेम रखो, तुम ऐसा कभी शैतान यूज नहीं करेगा. तुम प्रभु का प्रेम रखो. You will never have the quality of the devil. तुमच्यामध्ये कधी शैतानाचा गुण नसेल. Your marriage will be a blessing. तुमचा विवाह एक आशीर्वाद असेल. Your family will be a blessing. तुमचा कुटुंब एक आशीर्वाद असेल. You will be a blessing to this nation. तुम्ही या राष्ट्रासाठी एक आशीर्वाद होणार. Amen. Amen.
Okay, now Jesus says something beautiful. Jesus said, if you knew the gift of God, first, and second, and who it is who is saying to you, give me a drink. आणि तो व्यक्ती कोण आहे जो तुला म्हणत आहे की मला प्यावयास पाणी दे. तुम्ही फक्त त्याच्याकडे मागू शकता. जस्ट आस्क हिम. फक्त त्याच्याकडे मागा. काम करणे करणे बोलताय. जस्ट मागतात ना. ही वुड हॅव गिवन यू लिव्हिंग वॉटर. जर फक्त तुम्ही त्याच्याकडे मागितले असते तर त्यांनी तुम्हाला जिवंत पाणी दिले असते. लुक ॲट दीज टू थिंग्स. आणि ह्या दोन गोष्टीकडे बघा. लॉर्ड सेड इफ यू ओनली न्यू टू थिंग्स. प्रभूने सांगितले जर फक्त तुम्हाला दोन गोष्टी माहिती असते. प्रथम द गिफ्ट ऑफ गॉड. देवाची देणगी. सेकंड दुसरा. अँड द पर्सन हू इज सेइंग. आणि तो व्यक्ती जो तुम्हाला म्हणत आहे. गिव मी अ ड्रिंक. की मला प्यावयास दे. Just your asking was enough. फक्त तुझे मागणे पुरेसा आहे. Not your doing. तुमच्या करणी नाही. Not your works. तुमचे काम नाही. Not your merit. तुमचे योग्यता. Not your qualification. तुमच्या पदवी नाही. Just asking. फक्त त्याच्याकडे मागा. Asking by faith. आणि विश्वासाने मागा. Amen. Amen. See, there are so many people. आणि किती लोक आहे. In the world. जगामध्ये. Who don't know these two things. ज्यांना ही दोन गोष्टी ठाऊक नाही. Even among Christians. आणि ख्रिस्ती लोकांमध्ये देखील. They don't know these two things. त्यांना ही दोन गोष्टी माहिती नाही. It's so simple. आणि इतकं सोपं आहे. From this we see only grace. आणि ह्याच्यातून आम्ही फक्त कृपा पाहतो. Amen. Amen. Gift is a grace. आणि बक्षीस एक कृपा आहे. Asking without working is grace. आणि कामाशिवाय मागणे ही कृपा आहे. You will not find grace in the world and in religion. आणि तुम्हाला जगामध्ये आणि धर्मामध्ये कृपा दिसणार नाही. Even in religion there is no grace. आणि धर्मामध्ये देखील कृपा नाही. It will tell you to do rites and rituals. आणि धर्म तुम्हाला रूढी व परंपरा करायला सांगतात. You give this, you give that. आणि तुम्ही हे करा ते करा हे द्या ते द्या. And then God will bless. आणि मगच देव तुम्हाला आशीर्वाद देणार. There is no grace in the world. आणि जगामध्ये कृपा नाही. Hello. Does your employee say that you sit at home, I'll give you payment? तुमचा मालक किंवा साहेब असं म्हणत आहे की मी घरी बसा मी तुम्हाला पगार देतो. आय विल गिव्ह यू, आय विल कम होम अँड पे यू. आणि तुम्ही काम करू नका मी घरी येऊन तुम्हाला पगार देतो. एक छुट्टी भी मारा बोले वॉर्निंग दे कल से आने का नहीं देतो. इजंट इट. होय ना. जस्ट वेटिंग. ते फक्त बाट बघत आहे. काम पसंद नाही. इन्क्रीमेंट नाही. काम पसंद नाही फिर भी माय इन्क्रीमेंट भरपूर. That is grace. There is no grace. धर्मामध्ये देखील कृपा नाही. इफ यू आर प्रॅक्टिसिंग रिलीजन. जर तुम्ही धर्माचा सराव करत आहे कृपा नाही. ट्रेडिशन परंपरा कृपा नाही. यू डू दिस फर्स्ट. तुम्ही हे प्रथम करा. देन एक्सपेक्ट गॉड टू डू. मग अपेक्षा करा देव करणार. बेस्ड ऑन व्हॉट यू डू. तुम्ही काय करत आहे त्याच्या आधारे. You give garland, God will bless you. तुम्ही माला द्या देवाला देव तुम्हाला आशीर्वाद देणार. You give this, you do that, you do all these things, then God will bless you. तुम्ही हे द्या तुम्ही हे गोष्टी करा ते गोष्टी करा मगच देव तुम्हाला आशीर्वाद देणार. If you only knew these two things. जर फक्त तुम्हाला ही दोन गोष्टी समजल्या असते. This is a powerful message. आणि हा एक सामर्थ्यशाली संदेश आहे. If you know these two things. जर तुम्हाला ही दोन गोष्टी माहिती आहे. You are blessed forever. तुम्ही युगानुयुगासाठी आशीर्वाद देता. This is the way heaven operates. आणि अशा प्रकारे स्वर्ग काम करतो. Amen. Amen. Heaven does not operate the way the world operates. आणि जसं प्रकारे जग काम करत आहे कार्य करत आहे तसं स्वर्ग कार्य करत आहे. You have learned it from the world. तुम्ही जगातून शिकले आहे. You have learned it from the society. आणि तुम्ही समाजातून शिकले आहे. That's not the way heaven operates. आणि अशा प्रकारे स्वर्ग कार्य करत नाही. Amen. Amen. The way the people see is different from the way heaven sees. आणि ज्या प्रकारे लोक बघत आहेत ती खूपच वेगळी आहे जसं स्वर्ग बघत आहे. That's when you come to the Lord. म्हणून जेव्हा तुम्ही प्रभू कडे येता change your identity. तुम्ही तुमची ओळख बदलले पाहिजे. You are a new person. तुम्ही एक नवीन व्यक्ती आहात. Amen. Amen. You're still looking like the old person. तुम्ही अजूनही जुन्या व्यक्तीसारखा दिसत आहे. Then you will never be transformed. मग तुमचा कधीच रूपांतर होणार नाही. You will never get the blessings of the new man. तुम्हाला नवीन मनुष्याची आशीर्वाद कधीच मिळणार नाही. Instead of looking at the physical mirror. आणि त्या शारीरिक आरशाकडे बघण्याच्या ऐवजी सफेद बाल हो रहा है. झुर्या आ रहा है. ओ सर तब्येत बरोबर नाही दिख रहा. यू बी ट्रान्सफॉर्म दॅट वे. मग त्या प्रकारे तुमचं रूपांतर. लुक टू द बायबल द स्पिरिच्युअल मिरर. आणि तुम्ही शास्त्राकडे बघा जो आत्मिक आरसा आहे. एंड चेंज योर आयडेंटिटी. आणि तुमची ओळख तुम्ही बदला. व्हेन द बायबल्स मिरर सेज ज्या शास्त्राच्या आरसा तुम्ही आशीर्वादित आहात. टेक इट टू युअरसेल्फ. तुम्ही स्वतःला ती गोष्टी घ्या. ब्लेस्ड. की मी खरोखरच आशीर्वादित आहे. आमेन. लेट एनीवन से एनीथिंग. कुणी काही बोलू द्या. They may say you're not blessed. आणि ते बोलणार तुम्ही आशीर्वादित नाही. तुम्ही बोला मी आशीर्वादित आहे. किधर देखा चेहरा. स्पिरिच्युअल आयने मी देखा. आत्मिक आरशामध्ये पाहिले मी.
the more you see, the more you're transformed. तुम्ही बघणार तितका अधिक तुमच्यात रूपांतर होणार. Amen. Amen. See, when God gives you salvation, जेव्हा देव तुम्हाला तारण देतो, it is free. ती मोफत आहे. The moment you are saved, आणि ज्या क्षणी तुमच्या तारण होतं, your name is written in heaven's book of life. आणि तुमचं जे नाव आहे स्वर्गाच्या जीवनाच्या पुस्तकात लिहिले आहे. Anytime you leave this earth, you go to heaven. आणि कधीच जेव्हा तुम्ही पृथ्वी सोडणार तुम्ही स्वर्गात जाणार. It is free. आणि ती मोफत आहे. You don't have to work for it. आणि त्याच्यासाठी तुम्ही काम केलं. You didn't slog for it. आणि तुम्ही त्याच्यासाठी संघर्ष केला. You just believed. तुम्ही फक्त विश्वास केला. But after that, पण त्याच्यानंतर, on living, आपलं जगणे as a testimony. आणि आमची साक्षी, सर्विंग द लॉर्ड, वर्किंग फॉर द लॉर्ड, देवाची सेवा करणे, देवासाठी काम करणे, फॉर दॅट गॉड गिव्ह्स यू इटर्नल रिवॉर्ड, त्याच्यासाठी देव तुम्हाला सार्वकालिक प्रतिफळ देतो. नाऊ यू आर नॉट वर्किंग, स्ट्रायव्हिंग, स्ट्रगलिंग टू गो टू हेवन. आता तुम्ही काम करत नाही, संघर्ष करत नाही, झगडत नाही स्वर्गात जाण्यासाठी, आणि असं जग करत आहे. ऑल दॅट डूइंग्स इज जस्ट टू गो टू हेवन. आणि त्यांचे सर्व जे काम आहे, करणी आहे, फक्त स्वर्गात जाण्यासाठी आहे. बट द बायबल बिलीव्ह इज व्हेरी डिफरंट. पण शास्त्राचा विश्वास खूपच वेगळी आहे. द मोमेंट यू बिकम बॉर्न अगेन, आणि ज्या क्षणी तुमचा नवीन जन्म होतो, बाय आस्किंग, फक्त He comes into your life. देव तुमच्या हृदयात येतो. Heaven is yours. स्वर्ग तुमची आहे. फुकट. मोफत. Free. मोफत फुकट. But why are you sad? पण तुम्ही का उदास आहात? Because you are still struggling, doing your best to go to heaven. कारण तुम्ही अजूनही संघर्ष करत आहे, उत्तम करत आहे स्वर्गात जाण्यासाठी. अगर प्रभु हेवन सब दे दिया तो दुनिया का चीज नहीं दे सकता है. Amen. Imperishable दिया है, perishable नहीं देगा. अविनाशी गोष्टी देवाने दिले, नाशवंत गोष्टी देणार नाही. नो, यू आर कमिंग ओनली, यू आर ब्लेस्ड. आणि तुमच्या येण्यानेच तुम्ही आशीर्वादित आहात. आमेन. आमेन. यू आर हियरिंग द वर्ड, यू आर ब्लेस्ड. तुम्ही देवाचे वचन ऐकत आहात, तुम्ही आशीर्वादित. वन फॅमिली केम फ्रॉम सोलापूर. आणि मागच्या आठवड्यात एक कुटुंब सोलापूर वरून आले. पीपल कम फ्रॉम फार ऑफ. आणि लोक लांबून येत आहे. यू नो, गोइंग ऑन अ वेबसाइट पेज एंड फेसबुक. आणि वेबसाइट वर आणि फेसबुक वर जाऊन ते येत आहे. यंग गर्ल अबाउट 16-18 इयर्स ओल्ड. आणि ही तरुण मुलगी 16 किंवा 18 वर्षाची, 6 वर्षापासून demonized, ती भूतग्रस्त होती. That snake demon was there. आणि सर्पाचा दुरात्मा होता. She used to behave like snake. आणि ती सर्पासारखा रेंगत होती. She couldn't go to school. आणि ती शाळेत जाऊ शकत नव्हती. They did everything. त्यांनी प्रत्येक गोष्टी केली. They heard. I don't know how they went on our website. आणि मला माहिती नाही कसं ते आमच्या वेबसाइट वर गेले. At least, you know, those who are working on our website and on Facebook. पण प्रभूची स्तुती असो, God is blessing them. जे वेबसाईटवर फेसबुकवर काम करत आहेत ते फ्रॉम सोलापूर. देव त्यांना आशीर्वाद देत आहेत. हे संपूर्ण कुटुंब सोलापूर मध्ये आले. 4 o'clock. आणि ते 4 वाजता आले. यु नो, व्हेन दे वर सिटिंग इनसाइड, जेव्हा ते आत बसले होते, शी वॉज डिलिव्हर्ड. तिची सुटका झाली. During the praise and worship, आणि स्तुती आराधनाच्या वेळेस, the word, वचनाच्या वेळेस, totally delivered, पूर्णपणे तिला सुटका प्राप्त. They brought her up, आणि जेव्हा त्यांनी लोकांनी तिला बाहेर, आणि जेव्हा मी प्रार्थना केले, she was free, ती पूर्णपणे मोकळी झाली. They said, त्यांनी सांगितले, when we brought her in the church, जेव्हा आम्ही तिला मंडळीत आणले, she became free, ती बंधमुक्त झाली. I should start to hear, आणि जसं ती ऐकायला सुरू केले, when you know the truth, जेव्हा तुम्ही सत्य, the truth will make you free, जेव्हा तुम्ही तुम्हाला सत्य समजेल, सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल. Satan, when he comes, brings bondage. शैतान जेव्हा तो येतो, बंधन घेऊन येतो. All of the devil is bondage. आणि शैतानाच्या सर्व गोष्टी बंधन आहे. The word of God will make you free. देवाचे वचनच तुम्हाला बंधमुक्त करणार. Amen. Hear the word. वचन ऐका. Play the word at home. आणि घरी तुम्ही वचन वाजवा. Play spiritual songs at home. आत्मिक गीते लावा घरी. Instead of playing this worldly songs. आणि जगित गीत लावण्याच्या ऐवजी vulgarity. अश्लीलता, वायलेंस, हिंसा, लस्ट, वासना, हेट, द्वेष. एक एक गाना ऐसा, गोली मार दूंगा. अरे ऐसा गोली मार देगा, बोलता सच्ची को और मार देगा उधर गोली. All this entering into your soul. आणि हे सर्व गोष्टी तुमच्या जीवात प्रवेश करत आहेत. The devil is using. See, these things are from God. आणि ही गोष्टी देवापासून आहे. Many don't know this. खूप लोकांना माहिती नाही. Movies, the net, and all this is from God. चित्रपट आणि नेट, टीव्ही हे सर्व देवापासून आहे. The devil is using all this media for his purpose. पण शैतान या सर्व माध्यमाचा उपयोग करत आहे त्याच्या हेतूसाठी. Adding defilement. आणि त्याच्यामध्ये दूषितपणा घालतो. Amen. Amen. Doesn't mean TV go fake though balconies. ऐसा नाही. Some people are doing that. आणि काही लोक असं करत आहे. They don't know. त्यांना माहिती नाही. टीव्ही फेकण्याचं काय होणार? कुछ नाही होणार. इट विल कम कंटिन्यू टू रिले व्हेन यू आर वॉचिंग. जेव्हा तुम्ही बघत आहात, डोंट वॉच लस्ट. आणि वासना बघू नका. वायलेंस, हिंसा, ग्रीड आणि लोभ. व्हॉट इज स्पेशल दिस थ्री. आणि पवित्र आत्म्याने हे 3 गोष्टी सांगितले. आणि शोड मी हाऊ इट कम्स. आणि मला सांगितलं कसं येतो. फ्रॉम द इमेजेस. आणि त्या टीव्हीच्या किरणांद्वारे. फॉल्स दॅट पर्सन. आणि त्या व्यक्तीला विटाळतो. यु नो, मदर्स गिव्ह देअर चिल्ड्रन रिमोट. आणि आई जे आहे आपल्या लेकरांना रिमोट देतात. मी किचन मध्ये जाते, स्वयंपाक करते,
You know, my son Kenneth said, Daddy, don't speak in Hindi. You know, as you grow mature in the Lord, you don't think about all this. Our aim is that people should understand. But he's also right because it goes abroad. And people don't understand what I'm saying. Okay, so you must cleanse your life, isn't it? Because in the life's journey, people speak bad words, small children also. It's going in your soul. What you see, you'll get it in the newspaper, magazine, TV, everywhere. It's not normal, this is abnormal. This is spiritual garbage. Hello? When there is physical dirt, you wash yourself, no? With water. What do you do for spiritual garbage? That water is of no use. So, it cannot cleanse spiritual pollution. You need to be cleansed by the blood of Jesus. You need to repent, receive forgiveness. Forgiveness comes with the blood of Jesus. And it washes it. Every day you do that. Resist darkness. अंधकाराच्या विरोधात तुमच्या अंधकाराला मुलीस परवानगी द्या. तुम्ही तुमच्या जीवनासाठी जबाबदार आहात. यू आर रिस्पॉन्सिबल. तुम्ही जबाबदार आहे. नो वन कॅन फोर्स एनीथिंग अपॉन यू. कोणीही तुमच्यावर बलजबरी करू शकत नाही. आयदर गॉड ऑर द डेव्हिल. एकतर देव किंवा शैतानी नाही. कोई भी नहीं कर सकता. यू आर द मास्टर ऑफ युअर ओन लाइफ. तुम्ही स्वतः तुमच्या पूर्ण जीवनाचे धनी आहात. योर विल इज द मास्टर. आणि तुमच्या इच्छाच तुमच्या धनी आहात. यू चूज गॉड. तुम्ही देवाची निवड करा. गॉड विल कम इन युअर लाइफ. देव तुमच्या जीवनात येणार. यू चूज डार्कनेस. तुम्ही अंधकाराची निवड करा. Darkness will come in your life. अंधकार तुमच्या जीवनात येणार. So don't blame God then. म्हणून देवावर मग दोष लावू नका. Amen. Amen. Yeah, ऐसा क्यों हो गया वैसे? प्रभु का मैंने नहीं कुछ किया. डेवल का मैं भी कुछ नहीं किया. तू दरवाजे मेरे लिए खोया तो मैं आया क्या नहीं? फिर तू कचरा रखता तो मैं नहीं आएगा. मक्खी बोलेगा तुम कचरा रखा तो मैं आया. मैं क्या करूं? मेरे को भगाने से पहले कचरा निकाल. मैं नहीं आएगा. सिंपल. Isn't it? होय ना? Hello. Take care of your life. Now, I don't have time. I wanted to teach you these two important things. The gift of God and Jesus is the gift of God. Amen. Let's see next time. We all stand up. Jesus loves you. Yeshu tumchyavar prem karto. Jesus loves you. Yeshu tumchyavar prem karto. No one loves you like Jesus. Ani Yeshu sarka tumchyavar konihi prem karat nahi. Believe. And whatever is your problem tonight, you'll be blessed. You'll be delivered. First, I'll pray for you. Then, we'll make this prayer of surrender. Father, I pray for everyone here. I thank you for them. I bind the devil. I command to leave. In Jesus' name. Leave this place. In Jesus' name. Leave the people. In Jesus' name. Thank you, Lord Jesus. Release their mind. Release their heart. In Jesus' name. That they may open their heart to receive. In Jesus' name. I release the anointing upon all of them. In Jesus' name. Now, hallelujah. Wherever you need a healing, the Lord will heal you. Any sickness, azar, any pain, dukna, in your body, keep your right hand there. I'll pray for you. मैं तुम सड़ी प्रार्थना करता हूँ. जहाँ पर भी दर्द है, तकलीफ है, अर्चन वहाँ पर हाथ रखो. अगर वो demonic problem भी रहेगा तो वो निकल जाएगा. ठीक है? Hallelujah. You'll be healed, you'll be blessed, you'll be delivered. तुम्हारा आरोग्य मिले, तुम्हें आशीर्वादित हाल, तुम्हें सुटका होए. Believe. विश्वास तरह, विश्वास तरह. I command every spirit of sickness and disease in any organ of your body. I command you. Leave. In Jesus' name. Every sickness which is of darkness, be gone in Jesus' name. Be gone in Jesus' name. If there's any demonic involvement, त्रास आहे.
in respect of any sickness, any disease, any touch of the devil, interference of the devil, or demonic sickness and disease, in the name of Jesus, I command all these demons, take your sickness and be gone. Take your influence and be gone. In Jesus' name. Right now. Go from their bodies. Go from their bodies. In Jesus' name. You know, the prayer warriors, just see if there is any demonic influence, you can lay hands on them. Okay. I command all these demonic spirits to leave them in Jesus' name. Be gone in Jesus' name. Be gone in Jesus' name. Be gone in Jesus' name. Every spirit of fear, in the name of Jesus, Yeshu Chanava. Every fear, Pratek Bhiti. Go in Jesus' name. Yeshu Chanava. Every spirit of fear, Pratek Bhiti. Go in Jesus' name. Nik Yeshu Chanava. Any depression, Pratek Nirashpan. Every spirit of depression, Kutlai Nirashtes Atma. I rebuke this spirit. Ya Atma Lamit Thamkauto. In Jesus' name. Yeshu Chanava. Be gone in Jesus' name. Nikunsa Yeshu Chanava. Thank you, Lord Jesus. Dhanyavaad. Thank you, Lord Jesus. Bola Dhanyavaad. Thank you, Lord Jesus. Bola Dhanyavaad. Thank you, Lord Jesus. Bola Dhanyavaad. Any pain in your bodies, Tumcha Sharat Kutlai Dukhna. Any kind of itching, Kutlai Khansena. Scratching. I rebuke this. Mitalatham kauto. In Jesus' name. Yeshu Chanavat. Be free. Mokrehwa. Be free. Mokrehwa. In Jesus' name. Yeshu Chanavat. I will break all witchcraft. Atami karni todnara. Or demonic power. Kutlai Satan is samarthya todnara. You don't know. Many times we are influenced by the devil. Tumhala maitna anek vela apan Satanacha dware prabhavit asto. Jo bhi hum log cheez karte hain, agar Satan ka items mein haath lagate hain, usme khelte hain, uske sath कुछ भी करते हैं तो शैतान का इन्फ्लुएंस आता है ना. हाथ दिखाने का नहीं, पामिस्ट्री, ये वो सब शैतान का आइटम्स है. I gave a message on what are that Satan's items. आणि शैतानाचे वस्तू कुठल्या द्यावर मी एक संदेश दिला होता. हां, वो सब आइटम्स के साथ तुम खेलवाड़ किया, उसके साथ रखा, घर में रखा, ये सब तो इन्फ्लुएंस आता है डेवल का. सो यू मस्ट नॉट कीप ऑल दीस थिंग्स. मैं या गोष्टी तुम्ही ठेवू नये. Thank you, Father. Dhanyavaad. I pray now, Lord. I break the power of witchcraft. आणि करणीचं सामर्थ्य मी तोडतो. Power of the black magic. आणि काळ्या जादूचं सामर्थ्य. Power of the devil. सैतानाचं सामर्थ्य. All the influence of the devil. सैतानाचा प्रभाव. I break it in Jesus' name. मी ते तोडतो येशूच्या नावात. Over your family. तुमच्या कुटुंबावर. Over your home. तुमच्या घरावर. Over your marriage. तुमच्या विवाहावर. Over your finance. तुमच्या आर्थिक गोष्टींवर. In Jesus' name. येशूच्या नावात. Over your children. तुमच्या लेकरांवर. In Jesus' name. येशूच्या नावात. You must bring your children. तुमच्या लेकरांना देखील तुम्ही घेऊन या. And I pray, you know, Saturday is the time I pray. आणि शनिवारच्या वेळेस मी प्रार्थना करतो. The other days I give the word. आणि इतर दिवशी मी देवाचा शब्द सांगतो. You need the word as well as prayer. तुम्हाला शब्दाची आणि प्रार्थनेची देखील गरज आहे. It's good to come with the entire family. आणि तुमच्या पूर्ण कुटुंबासहित येणं चांगलं आहे. Week after week. आणि आठवड्यामाग आठवड्या. Because I drive away all darkness. कारण मी सर्व अंधकार हकलून लावतो. सब अंधकार जो भी आता है वो हर हफ्ता तुमको तुम्हारे जीवन से निकाल देता हूँ मैं. Amen. और निकल जाता है तो पूरा परिवार के साथ आया तो अच्छा है. Thank you, Lord Jesus. Dhanyavaad. Say, thank you, Lord Jesus. Bola dhanyavaad Yeshu. Thank you, Lord Jesus. Dhanyavaad Yeshu. Praise you, Jesus. Tujhi stuti asu. Praise you, Jesus. Tujhi stuti asu. Praise you, Jesus. Hallelujah. Thank you, Lord Jesus. Dhanyavaad Prabhu. Thank you, Lord Jesus. Dhanyavaad Prabhu Yeshu. Any wrong thoughts, negative thoughts. Kutle chukiche nakaratmak vichar. Fearful thoughts. Bheetiche vichar. Unbelief thoughts. Avishwasache vichar. Suicidal thoughts. Atmahatyeche vichar. I bind all these thoughts. Ya vicharana mi bandto. Be gone in Jesus' name. Nikunsa Yeshu Chanavat. I free your mind. Tumcha manala mi mokra karto. From any hold of the devil. Saitanacha sarva pakadto. In Jesus' name. Yeshu Chanavat. Be delivered. Sutka pava. Be healed in Jesus' name. Arke dai hua Yeshu Chanavat. Amen. Say amen. Bola amen. Amen. Say amen. Bola amen. Thank you, Lord Jesus. Hallelujah. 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 Prarthana karta stuti karatra priyano. Hallelujah. Thank you, Lord Jesus. Worship you, worship you, worship you. Oh, glorious God, glorious, glorious. Jesus. Out! Fire. Fire. Amen. Hallelujah. Thank you, Lord Jesus. Dhanyavaad Yeshu. Praise you, Jesus. Tujhe stuti asu bola. Praise you, Jesus. Yeshu stuti asu. Hallelujah. Worship you, Lord. Worship you. Say, thank you, Lord Jesus. Bola dhanyavaad Yeshu.